हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. मित्रांनो, माझ्यासमोर एक जुना प्लायवूड आहे. तुम्ही पाहू शकता याचे एका साईडचे छिलके निघालेत, पण हे फक्त वरचे लेअर निघाले, बाकी प्लायवूड चांगला आहे. त्याचा थिकनेस 12 mm आहे. आणि या प्लायवूडपासून मी एक रॅक बनवून दाखवणार आहे. ही त्याची डिझाईन आहे रॅकची. तुम्ही पाहू शकता या गाड्याची जी मधली लेंथ आहे ही 31 इंचाची असणार आहे आणि गाड्यांची मधली हाईट ही 10 इंचाची असणार आहे आणि प्रत्येक फळीची विड्थ ही 5 इंचाची आहे. अगदी साईडच्या फळ्यासुद्धा 5 इंचाच्या आहेत. आणि या प्लायवूडवर मी असं मार्किंग केलेलं आहे, 1 2 ह्या बाजूच्या फळ्या आणि ह्या ज्या मधल्या फळ्या. तर आपल्याला हे कट करून घ्यावं लागेल. चला तर. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्लायवूडचं कटिंग झालेलं आहे आणि आता आपल्याला प्रत्येक प्लायवूडच्या पीसवर त्याच साईजच्या सनमायकाचे तुकडे कापून घ्यायचे. सनमायका कापण्यासाठी मी मेटल कटर कैचीचा वापर करणार आहे. तर मित्रांनो, प्रत्येक फळीवरच्या सनमायकाचे तुकडे कापून झालेले आहेत आणि आपल्याला आता जे व्हर्टिकल पीस आहेत ते फक्त चिकटवायचे नाहीत आणि बाकीचे सगळे तुकडे आपण चिकटवून घेणार आहोत. मित्रांनो, ज्या फळ्या उभ्या जोडायच्या आहेत त्यांना मी सनमायका नंतर लावणार आहे. त्याचं कारण म्हणजे त्याला आपल्याला चुका माराव्या लागतील आणि त्याच्यामुळे सनमायकावर चुका त्याबरोबर वाटणार नाही. त्याच्यासाठी फळ्या आधी ठोकून घेणार आणि त्याच्यानंतर सनमायका लावणार, म्हणजे ते खराब दिसणार नाही. तर मित्रांनो, सनमायका लावून झाल्यानंतर आपल्याला तो सनमायका घट्ट चिकटून राहण्यासाठी त्याच्यावर थोडं वजन ठेवायचं आहे. तुमच्याकडे जे काही वजन असेल ते तुम्ही ठेवू शकता, कारण फेविकॉल चिकटायला थोडा वेळ लागतो. कमीत 4-5 तास जावे लागतात. तर याच पद्धतीने आपण दुसऱ्या फळीवर सुद्धा सनमायका लावून घेतलेला आहे आणि हेच वजन आहे ते आता आपण त्याच्यावर सरकवणार आहोत. त्यासाठी मी दोन्ही फळ्यांवर एक सामायिक फळी ठेवणार आहे आणि त्याच्यावर हे वजन ठेवले, म्हणजे ते सम प्रमाणात विभागले. मित्रांनो, आपण ज्या व्हर्टिकल फळ्या जोडणार आहोत त्या फळ्यांच्या आतल्या साईडला 10-10 इंचाच्या गॅपने लाकडाच्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्या आधारावर मधल्या फळ्या राहणार आहेत.
जादा पट्टी आपण कट करून घेणार आहोत. मित्रांनो, प्लायवूडच्या साईडला जो भाग दिसतोय त्याच्यावर आपण ही एका साईडला कर्व असलेली पट्टी लावणार आहोत. ती लावताना त्याच्यावर आधी मी फेविकॉल लावणार आहे आणि त्याच्यानंतर ही पट्टी चुकांनी ठोकणार आहे.
मित्रांनो, प्लायवूडच्या किंवा सनमायकाच्या ज्या एजेस किंवा धारदार कडा होत्या त्या मी पॉलिश पेपरने घासून गुळगुळीत केले आहेत, जेणेकरून त्या हाताला लागणार नाही. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपली रॅक तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता चारी बाजूने. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.